पुणे येथील जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटमध्ये काल रयत क्रांती संघटनेची राज्यव्यापी कार्यकारिणी बैठक पार पडली. या बैठकीमध्ये येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये रयत क्रांती संघटनेची भूमिका काय असणार यावरती चर्चा देखील करण्यात आली. तसेच पक्षाची नवीन कार्यकारिणी सदस्यांचा आणि नवनिर्वाचित आमदार सदाभाऊ खोत यांच्या संघटनेकडून जाहीर सत्कार करण्यात आला. आमदार सदाभाऊ खोत यांनी बैठकीनंतर माध्यमांशी संवाद साधला. रयत क्रांती संघटनेचा नारा शेतकऱ्याचा साथ बरा पुरा असं घोषवाक्य यावर्षी संघटनेचं राहील. कारण यावर्षी निवडणुकांचं वर्ष आहे आणि शेतकऱ्याचा साथ बरा पुरा झाला पाहिजे ही भूमिका रयत क्रांती संघटनेची आहे. राज्यामध्ये रयत क्रांती संघटना हे महायुतीकडे सात जागेची मागणी आम्ही करत आहोत. अनेक त्या जागा आम्हाला द्याव्या, परंतु महायुतीकडनं त्या जागा जरी नाही सुटल्या तर या सात जागेवरती आम्ही मैत्रीपूर्ण लढत या ठिकाणी करणार आहोत. कापूस उत्पादक सोयाबीन उत्पादक शेतकरी संघटनामध्ये आहे. कापूस उत्पादकाला किमान क्विंटलला सोयाबीन उत्पादकाला क्विंटलला किमान 7,000 आणि कापूस उत्पादक शेतकऱ्याला क्विंटलला 10,000 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला पाहिजे ही आमची मागणी आहे. साखरेचा दर हा प्रति किलो 38 रुपये करावा, जेणेकरून 4,000 रुपयेपेक्षा जास्त ऊसाला पहिला हप्ता पहिला ॲडव्हान्स राज्यातल्या शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे. एमआरएचएस खाली रोजगार हमी योजने अंतर्गत शेतकऱ्याच्या शेतीच्या कामांचा समावेश करावा ही एक महत्वाची मागणी आहे. आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्यासाठी जी कांदाचा योजना आहे ती पूर्ववत सुरू ठेवावी आणि कोणताच शेतमाल हा आयात करू नये, निर्यातीवरती बंधने लादू नयेत याही काही मागण्या घेऊन मी 31 ऑगस्टपासून राज्याच्या दौऱ्याला विदर्भातून सुरुवात करत आहोत आणि त्याच्यानंतर मुंबईला ऑगस्टमध्येच एक राज्यव्यापी मेळावा होईल.